नमस्कार, मी सारिका आज काय स्पेशलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते। ढाब्यावरती जेवायला गेल्यानंतर व्हेज मेनू ऑर्डर करणार असू तर त्यामध्ये अख्खा मसूर आवर्जून फरमाईश केला जातो। पण ही फरमाईश आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये पूर्ण करू शकलो तर किती मजा येईल ना। म्हणूनच आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल अख्खा मसूर। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात। मी इथं 1 कप मसूर घेतलाय, वजनी प्रमाण 125 ग्रॅम आहे। हा मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत घातला होता। हा मसूर शक्यतो बारीक घ्यायचा, त्याने चव जास्त चांगली येते। त्यासाठी लागणार आहे मीठ, काश्मीरी रेड चिली पावडर, कांदा लसूण मसाला, जिरं। येथे मी 4 कांदे बारीक चिरून घेतलेत, 3 एक वेगळे ठेवलेत, एक वेगळा ठेवलाय, तो लागणार आहे तडक्याला। इथे मी अर्धा लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 1 हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली। इथे घेतलाय बेकिंग सोडा 1/4 टीस्पून, 3 लाल मिरच्या आणि इथे 7 ते 8 लसूण बारीक चिरून घेतलेला आहे। मी गॅसवरती कुकर गरम करत ठेवलाय, त्यात 4 टेबलस्पून तेल घातले। तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी हाफ टीस्पून जिरे घातले। जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत। मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये घालते। सगळ्यात महत्त्वाची टिप्स की ढाबा स्टाईल बनवताना कांद्याचा आणि तेलाचा भरपूर वापर केला जातो आणि त्याचमुळे त्याची चव खूप सुंदर येते। म्हणूनच आपण कांदा इथे जास्त घेतलेला आहे। 3 कांदे मीडियम हीटवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपण ब्राऊन कलर येईतोपर्यंत भाजायचे आहेत, त्याच्यामुळे आपला मसूर गोड होणार नाही। कांदा भाजत असतानाच आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर तो लवकर भाजला जातो, त्यामुळे मी चवीपुरतं जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी इथे टाकून घेतलंय। अशा प्रकारे कांदा आपला ब्राऊन कलर येईतोपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे। कांदा छान परतला की त्यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट घालणार आहोत। ही पेस्ट मध्यम आचेवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपण 1 ते 2 मिनिटं सतत हलवत परतून घेणार आहोत। त्यामुळे काय होईल, त्याचा जो कच्चा स्मेल आहे तो निघून जाईल। आलं लसूणचा फ्लेवर छान असा उतरला की त्यामध्ये आपण घालणार आहोत अख्खा मसूर, जो मी रात्रभर भिजवून घेतला आहे। मसूर कमीत कमी 8 जास्तीत जास्त 10 ते 12 तास छान असा भिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे तो छान फुलला जातो आणि शिजायलाही कमी वेळ लागतो। मसूर आपण 1 ते 2 मिनिटं परतल्यावर त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर। काश्मीरी रेड चिली पावडरची चव कमी तिखट असते, पण त्याने रंग खूप भारी येतो। आणि सर्वात महत्त्वाचा ढाबा स्टाईल इन्ग्रेडियंट ज्याच्यामुळे चव ढाबा स्टाईल येते तो म्हणजे 1/4 टीस्पून खायचा सोडा, त्यालाच आपण बेकिंग सोडा असं म्हणतो। त्यानंतर घालणार आहोत आपण 1 टीस्पून कांदा लसूण मसाला, किंवा तुमच्याकडे तो नसेल तर तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता। हे मसाले वापरल्यानंतर आपण मसूर 1 ते 2 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा। मसूर 2 मिनिटं छान असा परतला की त्यावरती एक ताट ठेवायचं आणि 1 ग्लास पाणी ओतायचं। मसूर असाच वाफेवरती शिजू दिला की त्याची चव खूप छान उतरते। 2 मिनिटं झालीत, आपण बघू शकतो मसूरला खूप छान असं पाणी सुटले आणि त्याचा कलरही खूप मस्त दिसतोय। आता हे मिक्स करून घेऊयात, यामुळे मसूरला खूप सुंदर चव येते, त्यामुळे ही स्टेप मिस करू नका। आता यामध्ये हे आपण गरम पाणी आहे ते घालणार आहोत। मी 1 ग्लास गरम पाणी वापरलेलं आहे। मसूर हा दाटसर असतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। इथे मसूर 30% शिजलेला आहे। आता आपण हाय फ्लेमवरती कुकरची 1 शिट्टी करून घेणार आहोत। हाय फ्लेमवरती कुकरची 1 शिट्टी होऊ द्यायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे। त्याच्यानंतर गॅस चालू ठेवायचा नाही। कुकर थंड झाल्यानंतर आपण तो ओपन करून बघूयात। वाव, किती टेम्पटिंग दिसतंय ना हे। मसूर कसा शिजलाय तेही बघूया। हे बघा, आपला मसूर मस्त असा शिजलाय। नावात अख्खा मसूर आहे तसा मसूरही अख्खा राहिलेला आहे, जास्त शिजलेला नाही। आता आपण काय करायचं, ह्या पॉईंटला थोडंसं रवीनं घोटून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं त्यातला जो कांदा असतो तो छान असा स्मॅश होतो आणि करीला मस्त असा एकसारखापणा येतो। आता आपण तडक्याची तयारी करून घेऊया। एक पॅन गरम करत ठेवणार आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलंय 2 चमचे, त्यामध्ये घातले जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला लसूण घालणार आहोत। लसूणही छान असा 1 ते 2 मिनिटं तांबूस रंगावरती परतून घ्यायचा। त्यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये 2 लाल मिरच्या,
तडका देतोय, मिरची ही आलीच पाहिजे. त्यानंतर आपण घालणार आहोत एक बारीक चिरून घेतलेला मिडियम आकाराचा कांदा. कांदाही छान असा तांबूस रंगामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं मीठ. लक्षात ठेवा, आपण मीठ अगोदरच घातलं आहे. हे मीठ फक्त मी कांदा व्यवस्थित भाजण्यापुरतं अगदी चिमूटभर घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालणार आहोत, त्यामुळे आपल्याला हा मसूर खूप सुंदर असा दिसतो, तो म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. याच्यामुळे काय होतं, आपल्या मसूरचा कलर अगदी मस्त आणि खूप छान असा दिसतो. तडका तयार झाला आहे. आता आपण हा मसूर आहे याच्यामध्ये हा तडका ओतणार आहोत. हा तडका आणि कोथिंबीर घालून छान असा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. मिक्स झाल्यानंतर आपण मिडियम गॅसवरती 1-2 मिनटासाठी हा मसूर शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला भरपूर टिप्स वापरून, भरपूर प्रमाणात कांदा तेलाचा वापर करून, कमी मसाले वापरून, तसंच सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट खाण्याचा सोडा वापरून ढाब्यापेक्षा सुंदर किंवा चवीला त्याच्याहीपेक्षा श्रेष्ठ असा अख्खा मसूर तयार झालेला आहे. आमची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आज काय स्पेशल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीवर वाजवायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू.